चिकन पॉकेट खायचे? चला बनवूया. मला इथं हेल्प करतोय हो ना. ऐकेला अशा मिक्सर मध्ये ग्राइंड करायला आवडतं. तर चला आता आपल्याला चिकन पॉकेटच्या स्टफिंगसाठी चिकनची भाजी बनवून घ्यायची. तर त्यासाठी मी इथे बोनलेस चिकन घेतलंय. त्यानंतर थोडीशी शिमला मिर्च घेतली अशी बारीक कट करून, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय आणि कांद्याचे देखील एक कांद्याचा असा स्लाइस करून घेतले. गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये तेल टाकायचंय. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घाला. जिरं छान तळतळलं की त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घाला. अद्रक लसूण पेस्टला देखील तेलामध्ये छान फ्राय करून घ्या. त्यानंतर जे आपण बारीक बारीक तुकड्यांमध्ये चिकन जे आहे बोनलेस कट करून घेतलेलं ते टाकायचं आहे. बोनलेस चिकनला देखील अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये आणि तेलामध्ये व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा जिरा पावडर घालायची. व्यवस्थित चमच्याने नीट मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार या भाजीमध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. 1 चमचा सोया सॉस या भाजीमध्ये आपल्याला घालायचं आहे आणि नीट चमच्याने मिक्स करून झाकण ठेवून हिला 5-1 मिनटं छान शिजू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चिरलेला टोमॅटो आपल्याला घालायचा आहे. पुन्हा टोमॅटोला थोडं 5 मिनटं छान या भाजीमध्ये सॉफ्ट होऊ द्या. टोमॅटो सॉफ्ट झाला की यामध्ये चिरलेला कांदा, चिरलेली शिमला मिर्च घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. आता आपण ही कांदा आणि शिमला मिर्च शेवटी यासाठी घातली कारण ही आपल्याला पूर्णपणे शिजलेली नको आहे. खाताना याचा क्रंचीनेस तोंडात तो आवाज आला पाहिजे म्हणून ही शेवटीच घातली आणि थोडी कच्ची पक्कीच ठेवायची. यानंतर या भाजीमध्ये मूठभर आपल्याला चीज घालायचं आहे. चीजला पण व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. चीज तसं ऑप्शनल आहे पण घातलं तर खूप छान चव येते चीजी. आता चिकनच्या भाजीचा गॅस बंद करायचा आणि आपली ही आता छानपैकी चिकन पॉकेटमध्ये टाकायची भाजीची स्टफिंग तयार झाली आहे. तर आता पॉकेट बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे ब्रेड क्रम्स. तर हे घरी ब्रेड क्रम्स मी तयार केलेले आहेत. त्यानंतर 2 अंडे फोडून आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर हे ब्रेड आहेत सँडविच ब्रेड. मी ब्राऊन ब्रेड घेतले, व्हीट ब्रेड म्हणून ते असे दिसत आहेत. तुम्ही व्हाईट ब्रेड देखील घेऊ शकता. तर आपल्याला आधी असे 2 ब्रेड घ्यायचे. चाकूच्या साहाय्याने त्यांचे जे कॉर्नर असतात हे ब्राऊन ते कट करून घ्यायचे असे व्यवस्थित. त्यानंतर ते 2 ब्रेड आपल्याला घ्यायचे, त्यांना एकावर एक असं ठेवून घ्यायचं आणि लाटण्याने त्याला नीट असं लाटून घ्यायचं. त्याच्याने दोघं ब्रेड एकमेकाला नीट चिपकून जातील. त्यानंतर गोल आकाराचं असं कुठलंही एक झाकण किंवा वाटी जे काही असेल ते घ्यायचं आहे आणि ब्रेडवर असं ठेवून त्याचा गोल गोल आकाराने असा ब्रेड आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला चौकोनी या आयताकृती बास्केट बनवायची असेल तर तुम्ही असा हा जो ब्रेड आहे तसाचा तसा देखील राहू देऊ शकता. आता इथं मी भांड्यामध्ये 2 अंडे फोडून घेतले आहेत. तर हे कट केलेला जो गोल ब्रेड आहे त्याला या अंड्याच्या ब्लॉकमध्ये आपल्याला डीप करायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर लगेच या ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला त्याला ठेवायचं आहे आणि दोघंही बाजूने व्यवस्थितपणे पूर्ण कॉर्नर्सला सगळ्या साईडने हे ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे. गॅसवर कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि तेलामध्ये हे डीप केलेले ब्रेड क्रम्स लावलेले राऊंड शेपचे जे आहेत ते तळून घ्यायचे. असे छानपैकी मस्त दोघंही साईडने असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे आणि छानपैकी ते मस्त फुलतात देखील. त्या डबल ब्रेड वापरल्यामुळे ते छानपैकी फुलतात. आणि आता अशा रीतीने सगळेच ब्रेड पॉकेट आपल्याला तळून घ्यायचे. जर असे आयताकृती पॉकेट जरी तुम्हाला बनवायचे असतील तर ते देखील मी करून दाखवते. जे आपण 2 ब्रेड चिपकवून घेतले होते त्यांना सेम तसंच अंड्याच्या ब्लॉकमध्ये लावायचं आहे. त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये ते पॉकेट टाकून व्यवस्थित दोघं साईडने ब्रेड क्रम्स लावून घ्या आणि असंच तेलामध्ये सोडून द्या. ते देखील असंच ब्राउनिश होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता अशा रीतीने सगळे काही पॉकेट तळून तयार आहेत. तर आता अशा रीतीने हे सगळे पॉकेट आपल्याला चाकूने असे अर्धा सर्कलने कट करून घ्यायचे. डबल ब्रेड असल्या कारणाने ते इझिली कट केल्याने असे छान मोकळे होतात. अशा या आपल्या आता मस्तपैकी बास्केट तयार झाल्या. याच्यातले आपण स्टफिंग पण करून घेऊ. जो चौकोनी आपण तळून घेतला होता तो देखील कट करून दाखवते. त्याला देखील असं अर्ध्या इंचात कट करायचं आहे, चाकूने कापायचं आहे आणि बघा ती देखील छानपैकी अशी ओपन होते बास्केट.
आता सगळे पॉकेट कट करून तयार आहेत. आता या पॉकेटमध्ये घालण्यासाठी आपल्याला एक घरच्या घरीच क्विक सॉस तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला 3 चमचे मेयोनीज घ्यायचं आहे वाटीमध्ये, 1 चमचा टोमॅटो सॉस घालायचा आहे आणि मस्टर्ड सॉस असेल तुमच्याकडे तर तो मस्टर्ड सॉस यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर थोडंसं ब्लॅक पेपर यामध्ये घाला, चमच्याने छानपैकी मिक्स करा आणि रेडी झाला आपला आता पॉकेटसाठी हा सॉस. तर चला आता पॉकेटची स्टफिंग करून घेऊया. तर जे कट केलेले आपण पॉकेट आहे त्याचा एक एक हिस्सा आपल्याला असा घ्यायचा आहे. त्यामध्ये हा सॉस चमच्याने मस्त व्यवस्थितपणे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर एक लेटूसचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे, त्याला ठेवायचं आहे साईडला. आणि चिकनची जी भाजी आपण बनवून घेतली होती ती चमच्याने व्यवस्थितपणे या पॉकेटमध्ये नीट भरून घ्यायची. व्यवस्थित छानपैकी पॉकेटला स्टफिंग करायची आहे चिकनच्या भाजीने. त्यानंतर वरून अगदी थोडंसं बारीकसं चीज घाला आणि थोडासा हा सॉस देखील साईडला टाकून घ्या आणि याला आता मायक्रोवेव्हमध्ये थोडं 2 मिनिटासाठी चीजला मेल्ट होण्यासाठी ठेवा. तर असे आता सगळे चिकन पॉकेट बनवून घ्या. तर असे हे मस्तपैकी सगळे चिकन पॉकेट बनवून तयार आहे. खूप भारी लागतात हे खायला. एकदम नवीन टेस्ट तुम्हाला या चिकन पॉकेटमधून मिळेल आणि जे कांदा टोमॅटो आपण कच्चं टाकलं होतं त्याच्यामुळे ती क्रंचीनेस पण खूप छान येते तोंडामध्ये. आणि तुम्ही कधीही ब्रेकफास्टमध्ये किंवा मुलांना स्नॅक्स म्हणून एक नवीन डिश बनवून देऊ शकता. आणि आता रमजान देखील चालू आहे तर इफ्तारमध्ये देखील तुम्ही हे चिकन पॉकेट बनवू शकतात आणि सगळे काही आनंदाने खाऊ शकतात. मी थोडी करतोय, तुमचं करा. खाऊन सांगा कसं झाले. छान झालं, बस टेस्टी. सुने कांचन छान झालं. तू सुने पॉकेट चिकन कसं लागतं बेटा? चिकन पॉकेट कसे लागले? छान लागले. छान होतं. तू खाल्लं चिकन पॉकेट? बरं, असं होतं. मी पण खाऊन बघते. खा. तुला नको? छान झालं, मस्त लागतंय. रेसिपी आवडल्यास काहीतरी नवीन वाटल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन खानदेशी मल्टी क्युझिन व्हेज नॉनव्हेज रेसिपीचा आनंद घ्या. बाय बाय.